कारण गुढीपाडव्याच्या निमित्तानं पंढरपूरमध्ये श्री विठ्ठल रुक्मिणीला यावी सुवर्ण साज चढवण्यात आलेला आहे आणि यावी श्री विठ्ठलाला सोन्याची पगडी, कौस्तुभ मणी, हिऱ्याचं कंगनजोड, मोत्याचा तुरा, मोत्याची कंठी, नवरत्नांचा हार परिधान करण्यात आलाय। तर श्री रुक्मिणी मातेला सोन्याचा मुकुट, चिंचपेटी, लक्ष्मीहार, सरी आणि कंबरपट्टा या अलंकारांनी सजवण्यात आलंय। सोबतच विठ्ठलाला रेशमी सोवळ आणि रुक्मिणी मातेला नऊवारी रेशमी साडीचा पोशाख करण्यात आलाय। त्यामुळे श्रींचं रूप आणखीनच खुलून दिसत होतं। श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे हे मनमोहक रूप पाहण्यासाठी आणि दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली। Yeah.